मागे लाईन गेले बाप दुसरो लग्न झालो मागे मागेल मेल नाही मागेल बाप्पा जवाभिषेक करता शिकत झाले ही धाक नाही मागेल बाप्पा सुण्याभिषेक करू लागला अरे हांव घराकडे वतना आणि हांव घराकडे चित्ता वतना का म्हणा मागं करकर म्हणलं अशी पाच जमला हांव पिता आणि हांव पिता पिता काय पिता म्हणून मला खूप लोकांनी विचारले मागेल पैसे हांव पिता तुम्ही किती पंचायत जाऊन हाताने सांगलो मागेल बाप्पा मागेल आई उरलेली माग उरले काय मागलेला जमता पण मागेल बाप्पा उरले हांव त्यांना हांव समाज घेऊ तुम्हाला नाही अरे एक दिवस हा बाप्पा फळे म्हणून घराकडे गेले त्यांना ही मागे धाकल आहे मागे बाप्पा साडी कुट्ट्याला मारते असा मागे धाकला खायच्या समोर फळे धाकला माठ फुल्या मागमा पण मागे बाप्पाच म्हणणार का मागं सणा पण सांगणार पण ती मागे सांगून साडी फुटाकडे मागे फटकायला लागली वसगे कशी वैन घेऊन बसून तुमच्याशी बाहेर धिंबे सकल बुद्धी म्हणून सांगलाय अरे बाबा धिंबे सकल बुद्धी म्हणून इथलेच सांगितले देवा बाबा माका डोंगरला देणे लातान मारले साहित्याला मारले तोड्यात सुद्धा मारले अरे तू धिंबे सकल बुद्धी का सांगू का म्हणून सांगू लागले अरे बायला दांडल्यापेक्षा बायला समोर जास्ती हा कसा म्हणून अरे आता इलेक्शन पडे बायला 65% झाला दांडल्या 35% गेले बायला प्रत्येक डिपार्टमेंटात बायला समोर आहे तू खबरच का म्हणून पोलीस डिपार्टमेंटात बाय असा एक्साईज डिपार्टमेंटात बाहेर असतात आणि त्यांच्या डीसी ऑफिसात बाहेर असतात एसी ऑफिसात बाहेर असतात तहसीलदार ऑफिसात बाहेर असतात हा एकच सांगलं लागले ते सगळे बायला म्हणलं तू मार्क्स मला घे म्हणजे सगळे ऑफिसला बाहेर साखळी घे जाल्यार ही कंपनी बायला घेयला हवे म्हणून अरे खंयची कंपनी बायला घेयला पण ही म्हाका खेळा सांगू लागले सगळे कंपनी घेयला एक कंपनी घेयला म्हणा उदनिमेज कंपनी बायला घेयला अरे उदनिवेश कंपनी बायला घेतला म्हणून उदनिवेश कंपनी बायला कित्याक घेतला का म्हणून हा इतक्याच दाखले सांगलो उदनिवेश कंपनी बायला कित्याक घेतला सांग बायला का उदनिवेश नेफा दोन रावतो म्हणून अरे बायला का रावच्या म्हणून बायला पडतो ना घोटे वयता म्हणल्यानंतर 5 घंटे सकाळ उठून बाहेर पडी उद पेटतात घराकडे उद बारात येता म्हणाल ना बायला त्यांना आम्ही सगळं नाही बाहेर पडे पाच सकाळी लागली उदाभरचे कपडे धुवचे रांचे सगळे काम करतात बायला हे लक्ष्मी उगीच गव्हर्नमेंटान 2000 केला आमचं कंपनी मी आमचं केल्यानंतर आम्ही ते पैसे घराकडे हातात घेतले म्हणजे आम्ही करून गेलेला पण आम्ही खरी काम करून घेऊन मी पैसे करताना आम्ही गव्हर्नमेंटाकच पैसे भरतात गव्हर्नमेंट खर्च एक आम्ही आता बारात गेले खरी गेले म्हणजे आम्ही घरी पिल्ली पैसे आमच्या सौर पोटात येतात पैसे गव्हर्नमेंटात येतात अरे पैसे कोणाकडे ना आमच्याकडे किती पैसे ना अरे बँकेत असे पैसे कोणाकडे करतो आमगेलो नाही अरे किती आमगेले भारत देशात बँकात तसे पैसे आमगेलो आता बरेच बाबा इंडिया आणि पाकिस्तान मॅच आसा इंडिया आणि पाकिस्तान मॅच असल्यानंतर त्या दिवस आमगे इंडिया आणि पाकिस्तान मारले बरे कोणी मॅच पडेल जाले विचारले बाबा आज इंडिया आणि पाकिस्तान मॅच दिली आज कोण विन झालो इंडिया विन झालो म्हणजे आम्ही विन झालो म्हणतात आणि इंडिया बँकात तसे पैसे आमगे म्हणून आमच्या बाप्पा गाठ होता बँक इंडिया देश कोणाला आमगेलो इंडिया तशी बँक कोणाली आमगेलीच पण झाला आम्ही पैसे त्या घराकडे किती मांडतो गेला तो असा म्हणजे बँकात हळूहळू बाजीराव येऊ हा कोणा केला करतात रस्त्यात बोलतो कोणा अरे बाबा पोस्टमॅन आहे खंचा नाही तर बाबा मागच्या खायला काही हाकी कपडे काही दिस नाही ना कोण तुम्ही कोण अरे माझ्या हेड पडे म्हणे ओहो टोपी पडायला का काय तसे तुमचे टोपी दे हा असेच किती जेवण येला म्हणते आणि किती म्हण केलो म्हणा बरोबर आहे सर तुमचं काय ना त्या का म्हणता अशकर रस्त्यावर गो मान घेऊन फल पिंग घेऊन गो मारता पाहिजे फोन का भितर आमचे असले रस्त्याचे गो मारता घेऊन उरे तुम्ही अव्वय सोपत बाग धनवरा
विचार करतो जेवण ठेवूया म्हणा तिथे माझ्या पहिली पुन्हा कोणाला घाण एका सोऱ्याची हा सोरी मला मागायला तिथे पुन्हा पैसे भेटले ना रे तू धरू येणार रे तू असं सोय किती पिता तुम्ही नक्कीच सांगा तुम्ही खरं येईल किती म्हणलं हा सांगते रे म्हटलं तुम्ही माझं पोलीस नोकरी जेव्हा म्हटलं घराकडे दम्माय पण गेले हा गेले ना त्या पोलीस नोकरी हरत असा किती नोकरी बरी पोलीस नोकरी किती हरत असता हा तुम्ही सांगा किती घाले कपडे घालते आमगे प्रायव्हेट नोकरी तशी नाही सकाळ भेटे घरा सांजे भेटे आणि घालून अरे बाबा आता पोलीस घरी नोकरी खाती कपड राहतो तो 2-3 दिली होतात घाईलेत नाही त्या घालतो होतात त्या कपडे घाई घोड नाही चुको जात पण धुवून घ्यायला की पाणी घडवत असतं अरे ते सोडली रे पोलीस डिपार्टमेंटावर घरी मिळता आणि पोलीस भिता आहे रे कोण आम्ही पोलीस भितात पोलीस भिना पोलीस भिना खंय भिता आहे रे आम्ही पोलीस भय ना रे पोलिसांक खंयच भय ना पोलिसांक भय ना कित्याक भय ना म्हणटा तुम्ही आज तरी बरेच स्ट्रायक झाले हे तर हातीचे सूप असे आणि हेल्मेट कित्याक घालून आम्ही तर हेल्मेट नाही सूप म्हणला ते बरे हातात फायबरात बी दिला ते कित्याक सांगतो रोडवर लागून राहतात अरे त्याची फाटचं सोडा वाटली खंय मारले त्यातले मला म्हटलं रे आमगेले तू पोलिसांक भय ना म्हणटा मनशाक भय म्हणजे रूप जाय म्हणजे भय ना जाय जायना तू भय ना दिसता कोणाक तुका म्हाका भय फुडू जाता कित्याक म्हाका 100 रुपये बंद जावो म्हणजे म्हाका दुसरे हांव सांगलो म्हणा हे तर मागे पोटाचे खाल्ले की क्वार्टर जर होतच न्ही म्हाका वयतल्या भांडून सुद्धा वयता बस मुखार वयतली म्हाका सगळं सायडीच्यान गेलो तुम्ही घेतले लोकांना पैसा सर्विस काय करतो किती समजा करतो तुम्ही पिणार तुम्ही पोलीस पोलीस कोणी पिणार आम्ही कोण पिणार कोणी पिणार आणि काय पेपर किती गर्दी वाटली सदरी पोलीस करू पाजरी भागातले उदरी पुढे सदरी पोलीस करू पादरी भागातले उजरी पुढे जाऊ पोलिसांनो पाठीमाग घरी पण गेले पेपरात घरी नाशी रे पिल्ले तशी रे तू सांगा मला का अरे माझ्याकडे हॅलो फोटो किती रे फोटो किती रे अरे आम्ही फोटो घालतो खबर ना तुमका फोटो तुम्ही असल्यान गेलो कितकी हाडटा ते अर्थिंग घे ते बरे बरे येऊन बरे मटा हाडून बरे खातात आता हे कुठली पण हाडे बिडे खवडेतात आणि किती गोबी मंचुरियन हाडतात ती गरू बी कोणी खात मरे तर खबर झालं पोलीस फटे जातात पोलीस फटे जातात खरे धरून जाय म्हणून फटे जातात म्हणलं तुमचं खंयची बातमी जाय म्हणले ही बातमी मागं काढल्यानंतर काय तुम्ही सांगशील तू तू मदत करतोय तू काही विना का हाच का तू पिता काही विना का हो आणि काम करतोय सांग रे तू माझ्या मदत करतो सांगितलं माझी एक 20 रुपये मिळायचं बरं सांग मग ऐका ना सांगितलं तशी नाही मग अमाऊंट एक 20 रुपये मिळायचं अमाऊंट सांगितलं समाज अमाऊंट म्हणा किती मोठी देवा खबर आता झाली तुला म्हाका तशें ना बरें आसा तुमकां गव्हर्मेंटान पगार बी कमी केला आणि खंय पगार जाल्यार बीन पगार टायमार जाव पीक म्हणून 10 रुपये लोक घेईल 20 रुपये ना 10 रुपये लागतात बरोबर 20 रुपये जाऊ का मग 10 रुपये तरी पण घेऊ सांगा बा 2 नंबर धनकर मुद्दाम नाही मागते सांगू नये तू घेऊन काय आम्ही 10 रुपये रायरो हो हाय तुमच्याकडे किती पैसे लागले 20 रुपये रे तुम्ही माग किती दिले 10 रुपये आणि मग तुम्ही हा म्हणजे आम्ही म्हणता 10 रुपये दिला ना तुला 10 रुपये दिला का 10 रुपये मोड घे किती 10 रुपये दिले का बरं का 10 रुपये दिले ना 20 रुपये मागितले हा 10 रुपये दिले
घरात घेणार का